going more than that. No, it's limited actually. I'll just switch off the humidifier and I can show you that. Let the small temperature drop it. मी तुम्हाला इथे चेंजेस दाखवतो मॉनिटरिंगचा. ओके एकदा थोडं ड्रॉप झालं. Okay, now coming back to SME, again standard is without pressure support and this is with pressure support झालं सर. Okay, assist control is the same machine like IMV चे जे assist control तुम्हाला वापरायचं आहे. ITT with pressure support त्यांनी त्याच्यात फक्त टर्मिनेशन क्रायटेरिया दिला आहे. ॲक्च्युअली खरं पाहिलं तर युजफुल नाही आहे. असिस्ट कंट्रोलमध्ये काहीच कामाचं नाही. म्हणजे असिस्ट म्हटल्यानंतर तुम्हाला फक्त ट्रिगर केला की जे काही सेट पॅरामीटर डिलिव्हर करायला पाहिजे. बट दे हॅव सम देअर ओन युनिव्हर्सिटी हॉस्पिटल हॅज सजेशन्स लाईक दे ॲड दॅट इट विल कंट्रोल. बट माझ्या माहितीप्रमाणे माझ्या नॉलेजप्रमाणे तरी कुठं म्हटलेलं नाही आहे की असिस्ट कंट्रोलमध्ये तुम्ही टर्मिनेशन पाहिजे. ओके, बट वन्स यू मेक इट 5 डझंट मेक एनी डिफरन्स. इट विल वर्क ॲज अ प्युअर असिस्ट कंट्रोल व्हेंटिलेशन सिस्टम. सो असिस्ट कंट्रोल व्हेंटिलेशन आहे सेम आहे, ज्यामध्ये ट्रिगर आहे, वॉल्यूम टार्गेट व्हेंटिलेशन आहे, सेम फीचर्स, काहीच हे नाही आहे. नाउ द इम्पॉर्टंट पार्ट इज हाय फ्रिक्वेन्सी. सो वी हॅव द IMV and CPAP. Okay, we'll start with CPAP. Once I select CPAP, machine takes the map value conventional plus 2 or 3 centimeter of water. So now conventional map is 6.6 plus 2 automatically घेतो ते. Okay, so you can see, please check the map. मग तुम्हाला जर मॉडिफाय करायचं असेल मॅप तर you can always check it, change it. You can go up to 30 centimeter of water, right? This can oscillate up to how much? 10 to 12. Maximum stroke volume is 24 ml. So if you take a 2 ml as a dead space, so 12 kg is very easily. That's the limit. So कुठली हायब्रिड मशीन जर घेतली ना, ॲक्च्युअल लिमिट तेच आहे प्रत्येक हायब्रिड मशीनचं. 12 10 to 12. भले ते म्हणतात 30 किलो 20 किलो, प्रॅक्टिकली कधीच पॉसिबल नाही आहे. Ask them, you show me, connect a baby and show me. They will start giving some excuses. इनफॅक्ट PGIमध्येच डॉक्टर व्यंकट सरांनी SLE ट्राय केला होता. 20 kg 25 kgच्या पेशंट होते. मशीनचे सर्किट बाजूला पडले व्हायब्रेशनमुळे. यू कॅन टॉक टू हिम एनी टाइम, यू कॅन आस्क हिम व्हॉट वॉज द रिझल्ट. सो क्लेम भरपूर करतात, बट वी हॅव व्हेरी येस की आमचं 10 to 12 आहे, दॅट्स इनफ. त्याच्यापेक्षा जाऊ शकत नाही पुढे. सो हिअर अगेन फ्रिक्वेन्सी फ्रॉम 5 Hz to 15 Hz पर्यंत जाऊ शकता तुम्ही. I ratio is again adjustable, right from 33%. This is 1:2 to 1:1. Okay. Flow limits a function मी तुम्हाला explain करतो once I switch on this HFO. Then Pmax, जे तुम्ही म्हटलंय मगाशी इन्स्पिरेशन देताना सायब्रिड देताना, that also it can be used here. Okay. But this is for manual inspiration. जेव्हा मी हे बटन दाबेल तेव्हाच ते इन्स्पिरेशन देईल. Yes. Map and then I will start. Amplitude is here. Yeah. This is amplitude. Sorry, I'll just show you the amplitude. It's amplitude, Pmax, map. Then more important is map, amplitude, map, frequency, I ratio. That's it. The alarm is showing at a minimum volume high. Yeah. Minute volume high. That we can change. I will just go here. Auto. I will set. It will set automatically. Like this. I'll change this graph also. Now it's a loop actually. So instead of that, I will go for a flow graph. You can see both these ones, right? So now it is with 6 Hz, very low frequency, and with very low amplitude. It's only 20. Still you can see the vibrations, and you can see the noise, sir. Very good. Okay. Now I will just start increasing the amplitude. I'll just set this close. You can just hold and see the power of oscillator. ऑक्सीमीटर कहाँ पे? See here. I'm not showing you actually. I'll just show you. And there is no concept of bias flow. No, sir. No need at all. No See, need. this sensorometrics, basically everybody is well conversant with the sensorometrics.
the bias flow, the centering, the FI2 is mechanical blender and all. Here nothing is required actually. This is done automatically. Because if you set a bias flow little higher side, that may create a CO retention. Because patient will not able to breathe out against that high bias flow. If you set a low, baby will struggle to get. So it's better to have automatic this thing. Machine will change it according to your compliance resistance. I'll just put it on standby and I'll show you the piston. अच्छा त्याला करून घे ना अजून काय इन्फॉर्मेशन This is the piston, sir. Okay. And here is the coupling actually. This goes here, and here water level alarms. So you can see this is minimum maximum level. If it falls below this, this will get detected. Okay. So this creates oscillation. Okay. So you will not find this kind of piston Anyway. anywhere पीक वगैरे वाढवून घे मतलब except Sensoronics. Sensoronics has a large piston with a diaphragm. All other machines are flow interrupted. पीक तेवढंच ठेव वाटल्यास आम्ही पण ऑक्सिजन करून टाकू ना अजून मला वाटतं की त्यांना अजून एक मसाल्यांचं बुलस देऊन दिलं And then you can just start. You can start with the same settings. Standby मध्ये टाकल्यामुळे नंतर स्टँड बायचं कुठून टाकलं या मोड मध्येच स्टँडबाय स्टँड बाय ओके इथे एक्झिस्ट व्हेंटिलेशन ventilation. येस Yes. स्टँडबायवर स्टँड बाय म्हणजे तुम्हाला कुठली प्रोसिजर करायची कुठं जायचं असेल किंवा देन अगेन HFOV सिपॅक जोही मोड सिलेक्ट करायचा देन स्टार्ट विल कंटिन्यू हिअर वी कॅन सी द ऑसिलेटर वॉल्यूम जे की तुम्ही डेड स्पेसप्रमाणे आपण कॅल्क्युलेट करतो 2 ml per kg त्याप्रमाणे डिलिव्हर होतं की नाही अकॉर्डिंग टू दॅट यू कॅन ॲडजस्ट द ॲम्प्लिट्यूड ऑल्सो अँड देन वी हॅव द DSCT व्हॅल्यू DSCT व्हॅल्यू इज अ calculated value ओके and it has some correlations with ABG CO2. So there is some formula. I can just check it on net and I'll provide you. हे थोडं इंडिकेशन म्हणजे थोडंसं आयडिया मिळतं इट्स नॉट मे नॉट बी ॲक्युरेट कारण आता ABG आपल्याकडे फार फ्रिक्वेंटली करायला जमणार नाही सो मे बी 4 hours 5 yearsला आपण एकदा करणार पण इन बिटवीन जर काही चेंजेस आले मध्ये तर यू कॅन लुक ॲट दिस सो ते मी तुम्हाला फॉर्म्युला सांगतो किती आहेत एक्झॅक्टली बट दिस गिव्ज यू सम इंडिकेशन की CO2 वाढला किंवा कमी झाला and this is based on your frequency rate वरतीच आहे CO2 रिस्पेक्ट आपला हर्ट्स किती हर्ट्स तुम्ही सेट केले त्याच्याप्रमाणे ते चेंज होतं now I can press this inspiration you can see here it's given mandatory breath one sigh breath and this is maximum pressure is 80 like this so this is all about the CPAP now there are some more few buttons this is flow limit बेसिकली काय होतं फ्लो लिमिटमध्ये सर की डिस्कनेक्शन अलार्म आहे आपला सो दॅट इज ऑलवेज बेस्ड ऑन युअर लो प्रेशर अलार्म अँड सिन्स वी आर व्हेंटिलेटिंग द पेशंट विथ व्हेरी हाय ऑसिलेटर प्रेशर भले ते इथे असेल कारण मशीन तर इथपर्यंतच मेजर करणार YPS प्रमाणे त्याच्या पुढे काय होतं आहे मशीन डझंट नो एनिथिंग सो इथं प्रेशर जास्त असल्यामुळे काय होतं की टू गेट द लो प्रेशर अलार्म इट टेक्स लॉंगर टाईम थोडा जास्त वेळ घेतो 7 सेकंद घेतो 10 सेकंद पण घेऊ शकतो ओके बट ड्युरिंग दॅट पिरियड जर डिस्कनेक्शन झालं आणि अलार्म तुमचा लेट मिळत असेल तो प्रिसियस टाईम तुम्ही लूज करताय डिसॅच्युरेट व्हायला काही वेळ लागणार नाही पेशंटला परत रिकवर इज अ इश्यू त्याच्यासाठी काय केलं आहे की फ्लो लिमिटचा अलार्म दिला विच डिटेक्ट्स द डिस्कनेक्शन अलार्म विदिन अ 1.5 सेकंड मॅक्स 2 seconds yeah so if I set it around 1 here and if I make it small leakage also flow limit and disconnection gone This is 1 liter per minute. yeah so this is basically it's not a flow limit or anything for the patient It is just to to detect detect. alarm means Okay. तुमचा ॲव्हरेज फ्लो जर 1 लिटरपेक्षा जास्त झाला कारण लिकेज कॉम्पेन्सेशन करायचं आहे मशीनला तर ऑटोमॅटिकली जेव्हा तुम्ही डिस्कनेक्शन होईल तर ॲडिशनल फ्लो जनरेट होणार आहे राईट तो फ्लो 1 लिटरच्या पुढे जर गेला तर ऑटोमॅटिकली मशीन अलार्म देते की देर इज सम दिस वन कधी कधी काय होतं की फॉल्स अलार्म्स ट्रिगर होतात बिकॉज लिकेज जर असेल इटी ट्यूबमध्ये किंवा कुठे इथं सर्किटमध्ये तर इट स्टार्ट्स ट्रिगरिंग यू हा फॉल्स अलार्म फॉर दॅट ॲक्च्युली यू कॅन इन्क्रीज अँड कीप इट थोडा हायर लेवल नाव यू कॅन सी दॅट समटाईम्स समवेअर ॲक्च्युली सो आय कीप इट लिटल बिट हायर साईड सिच्युएशन पाहून पेशंटची की जी कनेक्शन बरोबर आहे तरी अलार्म येतात आय हॅव टू सी दॅट आय कॅन स्विच ऑफ दिस ऑल्सो तर मला नकोच असेल आय कॅन स्विच ऑफ दिस ऑल्सो Okay. ओके
But this is good actually to have a feature which immediate you can see the disconnections alarm. Okay, then rest same features, frequency, Hertz now. And if I reduce it, you can see the, now you can see the power. It's a larger wave, you can feel the power up to this wrist. हे ॲक्च्युली आम्हाला व्यंकट सरांनी शिकवलं आहे Okay. पॉवर ऑसिलेटर पॉवर कसं चेक करायचं रिस्टपर्यंत येते का बघ रे नाउ कमिंग टू दिस HFOV with IMV same settings आहेत combination of IMV and here. Okay, I'll just switch on and I'll show you. Amplitude same. इथे फक्त आता तुम्ही पाहताय सर ड्युरिंग द इन्स्पिरेटरी फेज इट गिव्स यू अ कन्व्हेन्शनल ब्रेथ. Conventional breath 18 centimeter of water, not more than that. PEEP the same as that is this PEEP will also act as a map for HFOV and PEEP for conventional breath. Okay, FI2 rest frequency 40 for the mandatory breaths जे काही येत आहेत 1 2 3 हे I ratio for the HFOV आणि हा तुमचा frequency hertz for the HFOV. So it's a combination of both. So during your inspiration phase, it gives you conventional breath. During expiratory phase, it gives you high frequency. And all this conventional breath acts as a sigh breath. Recruitment साठी. पण हा मोड फार रेअरली पाहिला आहे वापरलेला मी कुणी पाहिलेलं नाही. आणि they used it very few breaths, like 5 to 6 breaths per minute. The mandatory breaths आहेत recruitment साठी. That's it. Again, if you want IMV HFOV breath on the top of this IMV, that is also possible. I will just switch on this. So it is basically like HFOV at the PEEP, HFOV at the PIP. So just changing the map. But थोड़ा फैंसी वाला है. लेकिन हाई फ्रीक्वेंसी APR भी हो गई हाँ. करेक्ट ऐसे हो गए. बाय लेवल APR भी हाई फ्रिक्वेन्सी आहे एक्झॅक्टली सर. इथे तुम्ही चेंजेस पाहू शकता. हे मॅन्डेटरी ब्रेथ्स आहेत हे ती वर जाऊन HFOV होत आहे. Rest is the same. Now coming to the NIV modes, we have two modes. One is nasal CPAP. This is then another is NIPPV, non-invasive positive airway pressure. With help of prongs or mask, you can give the positive pressure ventilation. Okay. NCPAP again, we have backup ventilation in this. Additionally, all the yellow highlighted parts are for the backup ventilation, automatic. Okay, I'll just start this backup CPAP, nasal CPAP. You can see trigger. इंटरफेस तुम्ही कुठले लावू शकता याच्यात. हे वायपीस काढलं मी इथून. याच्या पुढे तुम्ही कुठला इंटरफेस लावा. फिशन पॅकल लावा, मेडलिनचा लावा, कुठलाही कम्फर्टेबल आहे. इथून चेंज होईल इंटरफेस नाही. नाही सर इथून हे विल जस्ट टेक आउट दिस इथून वायपीस. चेंज होईल. अच्छा. फ्लो सेन्सर नाही राहणार. फ्लो सेन्सर पण नाही येणार त्याच्यासोबत ना. ओके. सो इट वर्क्स विथ द प्रेशर ट्रिगर ऑटोमॅटिकली स्विचवर होतो तो. अच्छा. आणि याच्यात तुम्ही इंटरफेस लावू शकता पुढे ओके. लाईक दिस. This is same circuit. You can use it for HFOV, nasal CPAP, and invasive. Everything is all together. So if there is apnea, machine will start backup ventilation with the set of 40, whatever you set here. It is adjustable again. And PIP, what you set here, like this. If a patient triggers 2 breaths, consecutive breaths, machine switches to the spontaneous again, automatically. Again, backup वाला 4 seconds of backup duration ठेवला आहे मी. After 4 seconds, mandatory breaths. So there is no need for any nurse staff or intensivist to go and change the mode frequently. So automatically done, like this. Secondly, there is one more feature called frequency controlled backup ventilation. याच्यामध्ये काय होतं सर की तुम्ही जे काही बॅकअप रेट देतोय आता 40चा देतोय तो इमिजिएटली कट ऑफ न करता स्लोली ते कट ऑफ करेल. म्हणजे पेशंट दे विल ट्रेन द पेशंट टू ब्रीथ. म्हणजे फर्स्ट 1 मिनिटमध्ये तो 25% डिलीट करेल. आता 40च्या ऐवजी मग तो 30 ब्रेथ देईल. नेक्स्ट 1 मिनिटमध्ये अनदर 25% कट डाऊन करेल. जस्ट लाईक दॅट इट टेक्स 4 मिनिट्स टू स्विच ऑफ द बॅकअप रेट कम्प्लिटली. म्हणजे मीन वाईल कसा होईल की पेशंट तो तसा फटिंग नाही होणार, टायर्ड नाही होणार आहे. तर हे किती ड्युरेशनमध्ये होईल? हे 4 फेजेस आहेत. 4 मिनिट 25 असं आहे.
इट्स ॲडजस्टेबल आहे, माझ्या निवडून 4 मिनिट काही झालं नाही. काहीच नाही जास्त, इट्स ॲडजस्टेबल आहे. यू कॅन सेट द ड्युरेशन, दिस वन फ्रिक्वेन्सी टू कट डाऊन दी फ्रिक्वेन्सी 10%, 30%, एव्हरी मिनिट. एव्हरी मिनिट, एव्हरी मिनिट. एव्हरी मिनिट 4 मिनिट काय नाही. कुछ भी नाही होगा ना. नाही, हे तुमच्या फ्रिक्वेन्सी याच्याप्रमाणे. मी एक एक्झाम्पल दिलं, आता मी जर 10% लिहिलं पर मिनिट तर मग ते ड्युरेशन तुमचा वाढेल. ओके. इफ आय सेट इट 60%, मग पहिल्याच मिनिटावर 60% कमी होतील. मग विदिन 2 minutes यू विल गो बॅक टू द प्युअर स्पॉन्टेनियस मोड. हां. हां, तर हे तुमच्या याच्याप्रमाणे. आता मी 10% सेट केलं तर इट विल टेक 10 minutes. ना न्यूबॉर्न मध्ये जर त्याला हे करायचं आहे, Yes. he has to regain his strength. Yes. It will take days, no? It will not take minutes. नो दिस इज ॲक्च्युली कसं आहे तर ह्याच्यामध्ये की हे स्पॉन्टेनियसवर तुम्ही ऑलरेडी टाकलेलं आहे पेशंट, हां. आणि त्याच्यामध्ये तो अपनिक झाला आहे. समझ मीन्स ऑन स्पॉन्टेनियस ही हैड एपनिया. अपनिया. ठीक है, तो ये एक चीज़ तो सबसे पहले करेगा कि ये Breathe देगा. हाँ ब्रीदिंग चालू, एनसी वो उस Control breathing चालू कंट्रोल करेगा. ब्रीदिंग हो जाएगा. अब क्या है, अब जैसे उसने देखा, सेंस किया कि नहीं पेशेंट ने भी ट्रिगरिंग शुरू कर दिया है, तो वो वापस बिना किसी इस पे वो सीपैप पे चला जाएगा. पर वो सीपैप पे कैसे Directly जाएगा? जाएगा. डायरेक्ट नहीं जाएगा, धीरे धीरे स्लोली धीरे स्लोली इट जाएगा. विल कट डाउन द फ्रीक्वेंसी. ऐसा है. ठीक है. इट्स लाइक दैट. आप उसको ऑफ करेंगे तो स्विच और डायरेक्ट हो जाएगा. सो इट्स कम्प्लीटली अप टू द यूजर. Okay, so it's now showing pink. That means it is with frequency control backup ventilation. If I switch off this, it becomes yellow. So that change color. So this is for NCPAP, sir. Then if you want to give NIPPV, non-invasive NIPPV, that is possible. Synchronize. Synchronize with pressure trigger. Yes, Pressure trigger put pressure. automatically. इथं माझी लाईन आहे, प्रेशर लाईन आहे बस. I will just show you. I'll start this. Then you can see the trigger. I'm triggering here. This is with pressure trigger. But that flow sensor is green No. वाला ना. नाही, फ्लो सेन्सर मी काढून टाकते. फ्लो सेन्सर कामच नाही आहे त्याच्यात, कारण फ्लो सेन्सर इज नॉट विल नॉट बी अ पार्ट ऑफ युअर इंटरफेस नाव. हां. सो ओके, सो नाव आय टेकन आउट सो यू कॅन सी. How it is sensing then? प्रेशर ट्रिगर सर. प्रेशर ट्रिगर. वहाँ पे. इथे pressure line. इथे प्रेशर लाईन आहे एक्सपेडिएंटला. देर विल बी सर्टन डिले हेअर, बिकॉज प्रॉक्सिमल नसल्यामुळे तर डिले असणारच, थोडा डिले होणारच इन कम्पेअर टू फ्लो सेन्सर, फ्लो ट्रिगर. बट वी हॅव सम ऑप्शन की काहीतरी करायचं तुम्हाला नॉन इन्व्हिजिव्ह. आता ट्रेंड येतो, ट्रेंड म्हटल्यापेक्षा इट्स युजफुल. सो यू कॅन डू इट विथ दिस. फ्रीक्वेंसी बढ़ेगी. या, दिस इज माय फ्रिक्वेंसी. फ्रिक्वेंसी अपनी या ड्युरेशन. अगर स्पॉन्टेनियस ब्रीदिंग यायला लागला पेशंट, सो मशीन अलाउज हिम टू ब्रीथ स्पॉन्टेनियस. Basically 4 seconds होगा का पर? नाही, ॲडजस्टेबल आहे. एडजस्टेबल है. 20 seconds. हाँ. किती maximum? 16 seconds. 16 seconds. स्टँडर्ड किती 10 हां. 10 पर्यंत तुम्ही अलाउ करता ना. बरोबर. ठीक आहे, मीन्स 4 to 16 आमची रेंज. ठीक आहे. अजून याच्यामध्ये एक ऑप्शन पण आहे एक्सटर्नल ट्रिगर मेकॅनिझमचं, बट दॅट इज अन ऑप्शन व्हेरी एक्सपेन्सिव्ह आहे. ग्रॅस्बी कॅप्सूल वी कॅन इंटरफेस विथ दॅट. दॅट इज ऑल्सो पॉसिबल. तुम्ही कुठे पाहिलं सर सिप ह्याच्यामध्ये सायपॅप ग्रॅस्बी कॅप्सूलचं? इंटरनेट. अच्छा अच्छा. सो दिस इज फॉर NIPP. देन वी हॅव दी कन्व्हेन्शनल CPAP, इन्व्हेजिव्ह CPAP, जे काही तुम्ही SIMV वरून पुढे येणार त्याच्यामध्ये तुम्हाला CPAP घेऊन येतो. देन दिस इज स्टँड बाय मोड. ठीक है. ब्रेक. ब्रेक म्हणजे ते सक्शन वगैरे करायचं, तर Suction टेम्पररी वगैरे तुम्हाला स्टँड बाय टाकण्याऐवजी ब्रेक केला आहे तुम्ही. हे केलं आहे कंटिन्यू, एकच सेम ह्याच्यात कंटिन्यू. म्हणजे स्टँड बाय आणि ब्रेकमध्ये एवढंच की ब्रेक इज फॉर द शॉर्टर ड्युरेशन. Shorter स्टँड बाय म्हणजे तुम्हाला लॉंगर Longer ड्युरेशन duration. केसला पाठवला पेशंट तर त्याच्यासाठी. अदरवाईज तसं सिम्पल पण आहे आणि थोडं कॉम्प्लिकेटेड पण आहे. बट वेन यू स्टार्ट युझिंग इट सो विल हॅव समथिंग. येस सर. हे मेन्यू इथलंच मेन्यू Menu. जे आहे इथले जायचे मी हे दाबून इथे येईल. ठीक आहे. ओके, याच्यामध्ये थोडेसे अजून फंक्शन आहेत. अलार्म लिमिट्स तुम्हाला जे करायचं इथे जाऊन चेंज करू शकतो. चेंज केला तर ते ठीक. मेन्यू येईल, इथे चेंज करू, किंवा ऑटो केला तर इज बेस्ट ॲटोमॅटिकली सेट करेल तो. ओके. देन FIO2 फॉलो ऑन, म्हणजे तुम्ही जसं तुम्ही FIO2 सेट कराल ॲटोमॅटिकली अलार्म लेवल सेट होतात FIO2च्या.
इफ आय सेट ऑन, आता 21% आहे सेट आणि माझे अलार्म व्हॅल्यूज आहेत FIO2च्या 31 and 21 मिनिमम. ओके, वन्स आय स्विच ऑन टू 54 now I'll see ऑटोमॅटिकली माझ्या 10 अबाव 10 बिलो आणि 10 अबाव ऑटोमॅटिक सेट होते. Then what we have is the VT filter, that is also more important parameters. I forgot to tell you. This is artifacts जे असतात पेशंटच्या मुवमेंटमुळे हा फ्लो सेन्सर एकदम सेन्सिटिव्ह आहे. सो इवन लिटिल मुवमेंट ऑल्सो इट गेट सेन्स्ड की ॲडिशनल ब्रेथ ट्रिगर केलं आहे का पेशंटने. तर मी त्याचं फिल्टर लावलं की 1 ml. तर जे काही ब्रेथ्स आहेत अबाव 1 ml चे ते ओनली गेट काउंटेड ॲज अन स्पॉन्टिनियस ब्रेथ्स. सो दॅट आय कॅन ॲडजस्ट इट टू अवॉइड द आर्टिफॅक्ट्स. ट्रांसपोर्टेशन म्हणजे सिंगल गॅस. कितना रखना चाहिए बेटा अपन VT फिल्टर? VT filter I think it's based on your body weight, पेशंटचं बॉडी वेट. जर आता 1 kg असेल तुम्ही समजा 5 ml 6 ml पर kg यूज करताय, इट शुड बी 1 ml शुड बी 20%च्या आसपास असायला हवं. ओके, अलार्म लिस्ट रिटर्न. Curves already I explained you all this. Trends also you can see all the trends, all the pressure, volume, flow. याला कनेक्टिव्हिटी असते का कोणाला, म्हणजे मोबाईल सोबत किंवा वायफाय? नाही सर, अजून नाही आहे. वी आर वर्किंग ऑन दॅट ॲक्च्युअली. वी हॅव कनेक्टिव्हिटी इन आवर मशीन, अनदर मशीन, कन्व्हेन्शनल मशीन एक आहे ग्राफनेट निओ. त्याच्यामध्ये आम्ही रिअल टाईम डेटा मधलं मॅक आहे? नाही सर, आमचं स्वतःचंच गेटिंग ते गेटिंग आहे. न्यू मोमेंट. येस, तुम्ही वापरलं आहे? पाहिलं कुठे? साईन. अच्छा, सायन. आत्ता परत ऑर्डर झाली त्यांची, काल परवाच इन्स्टॉलेशन झालं. कुठे? सायनमध्येच, सायन KEM. अच्छा, येस, कन्व्हेन्शनल. SPO2 करते काय? SPO2 Yes, I'm just coming to that. So it has another function called SPO2, SPOC. SPO2 control FiO2. म्हणजे ह्याच्यासोबत आपण मॅसिमो जी मॉनिटर इंटरफेस करून बेस्ड ऑन दॅट SPO2 इट ॲडजस्ट द FiO2. ओके. म्हणजे तुम्ही ते प्रोटोकॉल सेट करू शकता की SPO2 ड्रॉप्स बिलो 90%, FiO2 should increase by another 10%. 10%. If it is falls further, it should increase by 20%. ते एक आहे. अँड नाव वी आर वर्किंग ऑन द रेस्पिरेटरी रेट साईड. म्हणजे तुमचं टार्गेट FiO2 रीच झाला आहे तरी तुमचं सॅच्युरेशन ड्रॉप होत आहे. सो वॉट एल्स? सो देन यू कॅन इन्क्रीज द रेस्पिरेटरी रेट सर्टन लिमिटपर्यंत. ते त्याच्यावरती झालं आहे, ते काम चालू आहे, म्हणजे ऑलमोस्ट डन झालं आहे सर्टिफिकेशन सोफीमध्ये. हे स्पॉक तर ऑलरेडी रिलीज झालं आहे, सर्टिफाईड झालं आहे. त्याच्यासोबत स्टॉक नाही आहे? नाही सर, फारच एक्सपेन्सिव्ह. जर्मन म्हणजे प्रिटी एक्सपेन्सिव्ह. सो दॅट फंक्शन इज देअर ॲक्च्युअली. मेजरमेंट कर्सर तुम्हाला मी दाखवलं असतं, ते मेजरमेंट कर्सर्स. आय जस्ट स्विच ऑफ द ट्रेंड सर. देन ह्याच्यामध्ये व्ह्यूमध्ये तुम्हाला ब्राईट डिस्प्ले पाहिजे असेल डे टाईमसाठी, यू कॅन से दॅट. नाईट टाईम आणि ते बाय डिफॉल्ट नाईटच असतो व्ह्यू, कन्सिडरिंग दी NICU एन्व्हायरमेंट. येस. हिटिंगचं आय ऑलरेडी एक्सप्लेन यू सर. ह्युमिडिफायर सिस्टम्स वगैरे. देन वी हॅव दी एक्स्ट्रा फंक्शन्समध्ये डिफॉल्ट ऑन ठेवले आहे ना? येस सर. कुठलं सर? हिटिंग आणि ते ऑनच असतं. ते बाय डिफॉल्ट इज ऑन ओनली. जर तुम्ही वॉटर नसेल याच्यामध्ये, वॉटर चेंबरमध्ये, तरच ते ऑफ होईल ऑटोमॅटिकली. ते जेव्हा स्विच ऑन करतो डिटेक्ट करतो वॉटर लेवल अलार्म्सप्रमाणे, त्याप्रमाणे ते स्विच ऑन स्विच ऑफ करतो. जसं वॉटर टाकलं की तो ऑटोमॅटिक चालू होतं. नाही, ते ॲक्च्युली आधी इनिशियली बाय डिफॉल्ट मॅन्युअली ॲडजस्ट ऑन करावं लागायचं. आणि ते आम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलं की हे प्रॉब्लेम येतो आहे, कुणी ऑनच करत नाही. ते पाणी असं सगळं असतं पण ते ऑन करायचं विसरतात, स्टाफ पर्टिक्युलर. तर दॅन वी रिक्वेस्टेड देम टू मेक इट default actually on only. ठीक आहे, डन इट. सो प्रीऑक्सिन ते तर झालंच आहे. देन एक्स्ट्रा फंक्शन्स ह्याच्यामध्ये सर आय कॅन स्विच ऑफ द फ्लो सेन्सर अँड आय कॅन यूज एनी मोड ॲज अ नॉन इन्व्हेसिव्ह. ओके, आता समजा SIMV आहे, स्टार्ट. आय वॉन्ट टू यूज दिस नॉन इन्व्हेसिव्हली. नॉन इन्व्हेसिव्ह करायचं म्हणजे काय, लिकेज कॉम्पन्सेशन तर ऑन असणारच आहे. ओके, बट यू विल गेट अ न्यूसेन्स अलार्म्स लाईक व्हॉल्यूम, टायडल व्हॉल्यूम, कारण फ्लो सेन्सर नसतो त्याच्यामध्ये. सो आय नीड टू स्विच ऑफ दॅट. सो
आता हे एक्सपर्ट वॉल्यूम लो, तर मी फ्लो सेन्सर काढला आहे म्हणून येतो आहे. वन्स आय स्विच ऑफ दिस फ्लो सेन्सर फ्रॉम हिअर, नो अलार्म नथिंग, अच्छा अँड आय कॅन यूज दिस SIMV अच्छा विथ प्रेशर ट्रिगर नॉन इमिडिएटली. तुम्हाला पाहिजे ऑल द मोड्स. आपण याच्यामध्ये वॉल्यूम गॅरंटी नाही मिळणार मला, कारण फ्लो सेन्सरच नाही आहे. अच्छा ते ABC मध्ये ते हे होतं. ते डेड स्पेसचं मी तुम्हाला जे म्हटलं त्याच्यामुळे साईज सेमच सर्किटचा, फक्त मधलं जे मेश असतं ते फक्त चेंज केलं आहे. You can see the droplets temperature difference. That's it. अच्छा ट्युबिंग सपोर्ट ट्युबिंग Yes sir. ऑटो It's autoclave आहेत. Autoclave आहेत आणि मला वाटतं डिस्पोजेबल्स त्यांनी कोटेशन मागितलं आहे. कितना किती कॉस्ट आहे डिस्पोजेबल आणि चेस्ट चेक इट शुड बी अराउंड 4,500 किंवा 5,000 मध्ये असेल. पण ते सर कसं आहे की नुसते डिस्पोजेबल नाही आहे, तेच व्हरी काय म्हणतात रिअल क्वालिटी. जर मी जर उद्या तुम्हाला म्हटलं हे डिस्पोजेबल नाही रियुजेबल आहे, यू विल बिलीव्ह इट. एवढी गोष्ट बेस्ट क्वालिटी आहे. So- दिस इज रबर नो दिस इज तो सिलिकॉन, दिस ऑटोक्लेव्ह. अच्छा ते जे आहेत ते तुम्ही ETO जर असेल तर तुम्ही यू कॅन यूज इट फॉर मिनिमम 10 to 15 पेशंट व्हेरी इझिली. अच्छा व्हेरी मस्त सर्किट्स आहेत म्हणजे ते तर बऱ्याच आपल्याला काय काय भेटेल त्यामध्ये डिस्पोजेबलमध्ये डिस्पोजलमध्ये हे सेट सर पूर्ण सेट येस, हे पूर्ण सेट तुम्हाला हिटिंग कॉईल सोबतचा. हां हां पण हे तर नाही, हे तर ऑटोक्लेव्ह आहे सर. हे सॉरी हां हे ट्यूब येतात, पण हे तुम्हाला सेन्सर तुम्हाला ऑटोक्लेव्ह करावं लागेल. त्याचं कॉस्ट किती असते सर फ्लो हरवलं सेन्सर तर? कुठलं त्याची कॉस्ट ती असले 30 ते 40,000 आसपास असू शकते. 30 ते 40 अच्छा दिस इज ऑटोक्लेव्हेबल आहे. हां जर ब्रेक झाला तसं ब्रेक होतो का 100% नाही होणार सर. आय कॅन गिव्ह नो गॅरंटी ऑन दिस. अच्छा आणि खराब पण नाही होणार. 2-2, 2.5, 3 वर्ष काही होत नाही याला. फक्त हरवलं तरच प्रॉब्लेम आहे. हां अदरवाईज असं ह्या सर्किटला सुद्धा मी होतो ना 2-2, 2.5 वर्ष काहीही होत नाही व्यवस्थित वापरलं. अच्छा अजून आपल्याला हे नाही भेटणार ना हे पण आहे हे सिलिकॉन, ह्याच्यात एक ट्यूब, ही एक ट्यूब आणि ह्या 2 ट्यूब भेटेल ह्या डिस्पोजल सर्किटमध्ये येतात. आणि ह्या पण रियुजेबल आहेत, ऑटोक्लेव्हेबल या आहेत. एक्सेप्ट wires नाही सुद्धा सर, आहेत. एक्सेप्ट दिस टेम्परेचर सेन्सर एव्हरीथिंग इज ऑटोक्लेव्हेबल. ह्या टेम्परेचर सेन्सरला तुम्हाला इथं फक्त क्लीन करावं लागेल अल्कोहोल स्वाईपने, बिकॉज एवढाच पार्ट तुमचा रेस्पिरेटरी गॅसेसच्या कॉन्टॅक्टमध्ये येतोय. हे ऑटोक्लेव्हेबल नाही आहे. इम्पॉर्टंट गोष्ट हे नाही पडलं. हे नाही पाठवत. मी आज सकाळी स्टाफला 2-3 हॅमर करून सांगितलं आहे. आता मी एक स्टिक हे आणून देतो, चार्ट लावतो इथे आणून की काय करू शकतात ते. लॅमिनेट करून Laminate करून. मी उद्या किंवा परवा आणून लावून टाकतो की कसं करायचं ऑटोक्लेव्ह आणि काय नाही करायचं. इट्स अ क्विक गाईड इन शॉर्ट. दिस बटन इज दिस इज सर मेकॅनिकल रिलीफ ऑल. म्हणजे जर कन्व्हेन्शनलमध्ये समजा तुम्ही बाय मिस्टेक जरी हे केलं वाढवलं आहे 30-40 पुढे गेलं आहे तर इट विल नॉट अलाव इट मोर दॅन 30 आणि इट विल गिव्ह कंटिन्युअस आला. बरोबर. पण HFOV मध्ये जर तुम्ही असं करून ठेवलं तर मग ते ऑसिलेटर नाही जाणार. रिफिल कसं करायचं येस, तिथून रिफिल करायचं पुश करा सिरिंजनी. सिरिंज 1 वे वॉल आहे. तर हे नाही काढू शकत तुम्ही ऑन आणि घ्यायची सिरिंज घेऊन टाका किंवा तुम्ही इथे हे त्यासाठी द्या. अगर तुमच्याकडे बॅग वगैरे असेल बॅग वगैरे तर इथून फक्त ते 3 वे लावून इथे लावा, पुल करायचं, चेंज करा, पुश करा. म्हणजे मॅन्युअल इंटरफेन्स किंवा इन्फेक्शनचे चान्सेस काहीच नाही आहेत. डायरेक्टली बाहेरच्या बाहेर येतो. दिस इज ॲक्च्युली सायलेन्सर. जेव्हा तुम्ही हाय फ्रिक्वेन्सी चालू करता ना तर आवाज येतो सतत, पिस्टन्स आहे. सो टू मिनिमाइज द नॉईज इन NICUच्या एन्व्हायरमेंटमध्ये लेस दॅन 50 dB दिस इज सायलेन्सर. अच्छा हे आपण पाणी प्रत्येक पेशंटसाठी चेंज नाही करत, इन्फेक्शनची रिस्क. ऑटोक्लेव्ह करा सर तुम्ही. चेंबर यू कॅन रिमूव्ह इट. आय कॅन शो यू दिस. हां हे जेव्हा आहे ना ह्याला शो यू दॅट. Assembly also you can change it. ATO करू शकतो सर. P7 assembly. हे जे आहे तुम्ही म्हणजे इथून काढून हे करू शकता. पूर्ण काढून ऑटोक्लेव्हला पाठवू शकतो किंवा ही असेंब्ली सुद्धा ऑटोक्लेव्हला पाठवू शकतो. ETOला तर प्रत्येक पेशंटसाठी रिकमेंडेड काय? येस मी रिकमेंड यू. अगर तुम्ही फिल्टर वापरणार असाल, एखादा फिल्टर वापरला तर मग काही गरज नाही. फिल्टर म्हणजे इथे एक्सपेक्टेड एंडला. ओके. निवडमध्ये आहे recommended. नाही फिल्टरचं काय आता तुम्ही तेच इन्फेक्शन हे करायचं, रेजिस्टन्स वाढणार त्याचा, वी नो दॅट. आणि ह्युमिडिफायर लावल्यामुळे काय होणार की मॉइश्चरमुळे ते ब्लॉक पण होतं फास्ट. तो फार फ्रिक्वेंटली 2-2, 3-3 तासात तुम्हाला फिल्टर चेंज करावा लागतो.
बट आता फारच इन्फेक्टेड असेल तर सगळंच इन्फेक्ट होण्यापेक्षा ते समजा वे टू प्रोटेक्ट दॅट इज ऑल बट यू कॅन ऑटोक्लेव इट यूनिटल फिल्टर है मेरे पास है ना? कोविड इनकी हां बट द फिल्टरसाठी एवढा इश्यू नाही आहे HMV तुम्हाला नाही रिकमेंड करता येईल बैक्टीरिया आणि याच्यातलं सगळं पार्ट मी काढून जेव्हा प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स करतो आम्ही तेव्हा सगळं स्टरलाइज करूनच हे करतो म्हणजे पिस्टनसुद्धा काढून मी क्लीन करू शकतो जर सिक्रेशन केले तरी मेंटेनन्स किती रिकमेंडेड आहे कसं रिकमेंडेड आहे आय थिंक 3 monthsला एकदा येऊन आम्ही